नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। भाजपनं विधानसभेचं रणशिंग फुंकलं, कोकणात वायुगळती आणि फरार बांगलादेशीला बांदा पोलिसांनी पकडला। आता पाहूया सविस्तर बातम्या। मनीष दळवी यांची एवढ्या वर्षांची वाटचाल अतिशय प्रामाणिक, खासदार नारायण राणेंच्या विचारांवर चालणारी राहिली आहे। अनेक चढ उतार राणे कुटुंबियांनी बघितले, पण यात ज्या लोकांवर शंका घ्यावीशी वाटली नाही त्यातील एक मनीष दळवी। अशा शब्दात माजी खासदार निलेश राणेंनी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांचं कौतुक केलंय। आज एवढ्या मोठ्या संख्येने मनीष दळवी यांचा वाढदिवस साजरा होतोय। मला वाटलं ही सगळी क्राउड एवढा पब्लिक बघून मला वाटलं मनीष 60 वर्षाचा झाला की काय। तर 60लाच एवढी लोक बघितली मी। सेंड ऑफ। पण खऱ्या अर्थाने मनीष दळवी यांचं अभिनंदन केलं पाहिजे। एवढ्या कमी वयामध्ये हे सगळं चित्र उभं करणं हे साधं सोपं काम नाही। मनीष दळवी, हे तुम्हाला जमलं तर प्रथमच तुम्हाला या गोष्टीसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठीही शुभेच्छा देतो। मी अनेक वर्षांपासून मनीष दळवी यांचं काम बघतोय। खरं तर मनीष दळवी ह्यांची जी काम करण्याची पद्धत आहे, मला माहित नाही, मी देवधर डॉक्टरांचं पूर्ण भाषण ऐकलं नाही, पण जे मला मनीष दळवी यांचं काम इतके वर्ष दिसलं, मनीष दळवी हे टेक्निकल माणूस आहे। कुठल्याही गोष्टीचा अभ्यास केल्याशिवाय, कुठलीही गोष्ट समजल्याशिवाय मनीष दळवी बोलत नसतो। जे मला जाणवलं ते मी सांगतो। एक माणसाच्या दिसण्यावरून पण बघा कसं अंदाज लावायचा असतो, बघा कसा टकाटक खासदार वाटतो का नाही। तुला काय दिल्लीत पोचवायची या लोकांनी जबाबदारी घेतली काय? हे मला कळत नाही। सावंतवाडी मतदारसंघातून प्रत्येक माणसाची सुरुवात मी दिल्लीत जाणार अशी का होते? तो नाहीये दिल्लीवाला आज इकडे व्यासपीठावर, तो सगळ्यांना सांगूनच झाला होता काय बाबा। महेशनी सांगूनच टाकलं मी काय राजकीय शुभेच्छा देणार नाही। काय महेश? पण तुला एक सांगतो महेश, मनीषला राजकीय शुभेच्छा लागत सुद्धा नाही। मनीष कधी कुठल्या पदावर जाऊन बसेल हे तुला कळणार सुद्धा नाही। मी म्हटलं ना प्लॅनिंग। आता बघ, कधी तुला आठवलं होतं का की मनीष कधी बोलला मी अध्यक्ष होणार जिल्हा बँकेचा? झाला ना संजू, लक्षात ठेवा। हा, राणे साहेबांच्या मुळे हो, पण त्यांची पण क्वालिटी आहे ना साहेब, क्वालिटी आहे ना। हे ज्यांनी सांगितलं त्यांचं नाव नारायण राणे। उभे राहा एक मिनिट साहेब, उभे राहा ना माझ्यासाठी, 1 मिनिट उभे राहा। हे नारायण राणे खरं नाव आहे का नाही तुमचं? हो बघ, मी अनेक वर्षापूर्वी यांना भेटलो होतो साहेबांना। मला भेटलेच, मी नारायण राणे। मी मग घरी भेटले होते ते कोण?
जाऊ दे आता त्या टेक्निकल गोष्टीमध्ये नको. पण म्हणून सांगतो, इतक्या वर्षाची त्यांची जी वाटचाल मी बघितली मनीष दळवी यांची, देवधर साहेब आपण किती जवळून बघितली मला माहीत नाही, पण अतिशय प्रामाणिक. राणे साहेबांच्या विचारांवर अनेक चढ उतार राणे कुटुंबाने बघितले, पण त्या सगळ्या चढ उतारामध्ये जे काही नेमकी लोक ज्यांच्यावर कधी शंका घ्यावं असं वाटलं नाही, त्यापैकी एक मनीष दळवी. कधीच नाही. आणि बँकेमध्ये पण जेव्हापासून ते अध्यक्ष म्हणून ते गेलेत, तेवढं भाषण मी देवधर साहेबांचं ऐकलं की बँकेचा स्तर हा जो उंचावला आहे, आज ज्या स्तरावर बँक गेली आहे, बाकीच्या सगळ्या संचालकांचं तर त्याच्यामध्ये मेहनत आहेच, नितेश आहेच, पण त्याच्यामध्ये मेजॉरिटी कॉन्ट्रीब्युशन कोणाचं असेल तर ते मनीष दळवींचं आहे, हे सांगायला मी विसरणार नाही. कारण का अनेक वेळेला बँकेच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये भाषण करत असताना नवीन नवीन योजना त्याच्यामधून शोधणं आणि ती लोक उपयोगी असणं, म्हणजे ते नुसतं मला वाटतं ती योजना चांगली आहे म्हणून नाही, ती लोकांना पटली पाहिजे, ती लोकांसाठी पाहिजे, आणि तशा योजना नवीन नवीन तयार करणं. मला असं वाटतं मागे मला वाटतं बानोलीकर साहेबांच्या मी बिल्डिंगमध्ये पण ते भाषण केलं होतं जेव्हा मालवणला तो कार्यक्रम झाला होता. हे सगळे स्कीम सुचणं ह्याला पण एक कला लागते. हे सगळ्यांच्या रक्तात नसते, काही लोकांच्या रक्तात असते. आणि म्हणून मनीष, अजून तुला फार पुढे जायचं आहे. ही तर फक्त सुरुवात आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. आणि मला तुझ्या काम करायची पद्धत माहिती असल्यामुळे, तू कधी कुठल्या पदावर जाशील याची मलाही खात्री नसल्यामुळे मी सावध भूमिका घेतो नेहमी त्याच्याबद्दल. कारण का एकदम कसं आहे बघा, एकदम टकाटक मूछ काढली तर तू कॉलेजमध्ये जाऊ शकतो. म्हणजे एक माणसाच्या दिसण्यावर पण वाटलं. आता आमचे बानोलीकर डॉक्टर बघा, टकाटक. मी त्यांना मागे पण बोललो होतो, खरे खासदारचे उमेदवार तुम्हीच वाटताय. आणि जसं माणूस असतो, जसं माणूस जगतो ना, त्याच्यावरून अनेक गोष्टी कळत असतात. आणि म्हणून मनीष, मला या गोष्टीचा आनंद आहे, आज नितेशला पण तू चांगली साथ देतोस. आणि हा सगळा जो व्याप आहे ना, मला माहिती आहे बँक चालवणं हे काय सोपं नाही. मी स्वतः मनाने व्यावसायिक असल्यामुळे हे काय सोपं नाही, पण ते तू सोपं करून दाखवलंस, त्यात तुझा मोठेपणा आहे. आणि तरी तू साधाच राहिलास. तू कधी मी बँकेचा अध्यक्ष नाही तर तुझ्या अगोदरचे जे होते ना, अरे बाबा रे बाबा, त्यांच्याकडे कुठला गरीब माणूस काम घेऊन जाणं म्हणून डोक्याला आट्या यायच्या. ते तत्वज्ञान सांगायची. आता गरीब शेतकरी आहे, जिल्हा बँक आहे, काय त्याला टेक्निकल गोष्ट माहिती आहे, कशाला त्याच्यामध्ये त्यांना तुम्हाला किती माहिती आहे ते सांगायचं. आणि म्हणून ते सोपं करून दाखवणं, हे सगळं चित्र उभं करणं. नाहीतर मला वाटतं 9:30 पावणे 10 काहीतरी वाजलेत, ही सगळी लोक शांतपणे बसलेत, आपलं भाषण ऐकतायत. हे काय आपलं ते नाही ना, सगळं काय द्यायचं नाही ना, म्हणजे प्रेमाचे आहेत ना, कन्फर्म करून घेतलं. म्हणलं काय, नाही तर मनीष कधी आला व्यासपीठावर ते मोठमोठे चेक घेऊन येतो माहिती ना, ते दुसऱ्यांना द्यायचे असतात. ते मला एवढा कधीतरी चेक आम्हाला पण दे. म्हणून मी विचारलं, बाकी काय नाही. तू प्रेमाने अनेक लोक जोडलेली आहेस आणि प्रेमानेच अनेक लोक जोडायचे असतात मनीष. आज निलेश राणेकडे दुसरं काय नाही. हात उचलला तर अशीच लोक जमत असतात. तसाच स्वभाव ठेवायचा. माणसाची किंमत ही त्याच्या कामानी झाली पाहिजे. आडनाव तर सगळ्यांना मिळत असतात, पण तुझ्या कामानी तुझी ओळख निर्माण केलीस. आणि जो स्वतःचा एक स्तर बनवलायस, तो स्तर कधी खाली यायला देऊ नकोस. आज तुझा एक स्टँडर्ड आहे, त्या स्टँडर्डच्या तू कधी खाली येणार नाही, मला माहिती आहे. इथून तुला पुढेच जायचं आहे. आमच्या सगळ्यांची, आमच्या राणे कुटुंबाची सगळ्यांची, म्हणजे असं एकही राणे कुटुंबातला मेंबर नाही जो मनीष दळवी
ह्याला घरचा समजत नाही. आमच्या कुटुंबातला एक भाग आहे, असाच कुटुंबाचा भाग, कधी न मागता नेहमी हसत, कधी मनीषला फोन केलं सतत एक तर कामात असतो. त्याच्या कुटुंबावर पण प्रसंग आला, पण कधी त्यांनी शेतकऱ्यांना मी उद्या भेटीन नंतर भेटीन असं कधी केलं नाही, सातत्य ठेवलं. किती मोठा प्रसंग आला, आता तो प्रसंग मला आजच्या दिवशी सांगायचा नाही, पण कितीही मोठा प्रसंग आला तरी मनीष त्याच्या कामाशी जराही तडजोड त्यांनी केलेली नाही, हे मी स्वतःहून बघितलेलं आहे. म्हणून असंच मनीष दळवी तुमच्याकडून काम घडत राहू दे आणि उद्याचं जे काय होईल ते देवावर सोडून द्यायचं. आपण कसं सोडून दिलं देवावर, काय नाही. हे संजू तू पण, हो मापसेकर साहेब तुम्ही पण, ते उगाच असे चिवट चेहरे नका करू. ते आईला एकदाच होऊन जाऊ दे, जे काय व्हायचं, काय नशिबात असेल तर मिळेल. हा, नाही तर उद्यापासून त्याचे कपडे घालायला सुरुवात करा. खोडाला नाही तर कपड्याला तरी वाटू दे मी कोणतरी झालोय. असं काहीतरी करा, जाऊ दे, उगाचचे विषय लांबायला नको. माझ्यानंतर मनीषचं भाषण होणार आहे. मनीष, परत एकदा तुला मनापासून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भाजप वेंगुर्ला आणि कोकण कला शिक्षण विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं येथील स्वामिनी मंडपम इथं वेंगुर्ला तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी मुख्याध्यापक सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. व्यासपीठावर भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शरद चव्हाण, कोकण कला शिक्षण विकास संस्थेचे दयानंद कुबल, जिल्हा नियोजन समिती सदस्य राजन गिरप, खर्डेकर महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर एम.बी. चौगुले, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई, ॲडव्होकेट सुषमा प्रभू खानोलकर, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, जिल्हा निमंत्रित साई प्रसाद नाईक, माजी सभापती निलेश सामंत, जिल्हा कार्यकारिणी सदस्य वसंत तांडेल उपस्थित होते. त्याचप्रमाणे सन्मान्य कोकण कला व शिक्षण विकास सराज्य चव्हाण महाविद्यालयाचे स्वागत करतात. पुस्तक घेऊन स्वागत आहे. स्वागत करा. त्याचप्रमाणे सन्मान्य स्वागत आहे. रंजन डावकर हे तिसऱ्या वेळी बहुमताने निवडून आलेले आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व एवढ्या प्रचंड विक्रमी मताने ते विजयी ठरलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं मनस्वी कौतुक आहे. त्याचप्रमाणे त्यांना अलीकडेच या कार्यक्रमात 10वी-12वी परीक्षेत तालुक्यातील सर्व प्रशालेतील प्रथम 3 क्रमांक प्राप्त विद्यार्थी, 5वी आणि 8वी मधील शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आणि तालुक्यातील 10वी-12वीच्या परीक्षेत 100% निकाल देणाऱ्या प्रशालेतील मुख्याध्यापकांचा सन्मान करण्यात आला. शिक्षणाची परिभाषा टप्प्याटप्प्यानं बदलत चालली आहे. विद्यार्थ्यांनी आपल्यामध्ये असलेलं कौशल्य ओळखून पुढील क्षेत्र निवडलं पाहिजे. अनेक रोजगाराच्या संधी पुढील काळात सरकारकडून उपलब्ध होत असताना आपण स्वतः उद्योजक व्हायला हवं. यासाठी केंद्र राज्य शासनाच्या महामंडळाच्या वतीनं त्याचे व्यासपीठ देण्याचं काम होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी नुसतं मेहनत करण्यापेक्षा कोणत्या क्षेत्रात जास्त करिअरच्या संधी आहेत हे ओळखून वाटचाल करावी, असं प्रतिपादन कोकण पदवीधर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार निरंजन डावखरे यांनी केलं. विविध संस्था भाजप वेंगुर्लेच्या वतीनं आमदार डावखरे यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना दयानंद कुबल म्हणाले की ढाल आणि तलवारीचा काळ बदलून पेन आणि पुस्तकाचा काळ आलाय. त्यामुळे मुलांना नवनवीन तंत्रज्ञान शिकण्याची गरज आहे. सतत मेहनत करणारा माणूस कधीही अपयशी होत नाही. त्यामुळे सतत मेहनत करा, वेळेचं महत्त्व पाळा आणि आपल्या कार्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नावलौकिक असा करा की मंगळावर जाणारा पहिला विद्यार्थी आपल्या जिल्ह्यातील असावा, असं मार्गदर्शन केलं. त्यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली यांनीही मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वेताळ प्रतिष्ठानचे डॉक्टर प्राध्यापक सचिन परुळकर यांनी केलं. सोमवारपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. याच्या पूर्वसंध्येला गटारी अमावास्येनिमित्त पर्यटकांनी आंबोलीत मोठी गर्दी केली होती. शनिवारी रविवारी फुल धमाल करण्यासाठी पर्यटक आंबोलीत दाखल झालेत. त्यात पावसाचा जोर कायम असल्यानं पर्यटक वर्षा पर्यटनाचा आनंद लुटताना दिसतात. विकेंडला पर्यटकांची पावलं आंबोलीकडे वळतील.
निसर्गरम्य हिरवागार परिसर, फेसाळणारे शुभ्र धबधबे, गडद धुकं, थंडगार वारं अशा वातावरणात वीकेंड साजरा केला जातोय. यातच गटारी अमावास्या आषाढ आली असून सोमवारपासून श्रावण सुरू होतोय. पुढील महिनाभर मद्यपान आणि मांसाहार वर्ज्य असणार आहे. त्यामुळे गटारीच्या दिवशी बहुतेक जण मांसाहार मद्यपान करतात. पुढील महिनाभराचा बॅकलॉग गटारीला भरून काढला जातो. यातच शनिवार आणि रविवार आल्यानं पर्यटकांनी आंबोलीत धाव घेतली आहे. त्यात पावसाचा जोर कायम असल्यानं पर्यटक वर्षा पर्यटनाचा आनंद लुटताना दिसतायत. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील सर्वात मोठे रासायनिक एमआयडीसी असलेल्या लोटे एमआयडीसी मधील अपघातांचं सत्र कमी होताना दिसत नाहीये. गेल्या महिनाभरात इथं वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये अपघात झालेत. कामगारांसह स्थानिकांचे जीव धोक्यात आलेत. 15 दिवसांपूर्वी येथील पुष्कर पेट्रोल प्रोडक्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या गोडाऊनला भीषण आग लागली होती. तर काही दिवसांपूर्वी येथील एक्सेल कंपनीमध्ये वायुगळती होऊन स्थानिकांना श्वसनाचा त्रास झाला होता. त्यानंतर शुक्रवारी येथील योजना कंपनीतून वायुगळती झाली आहे. या वायुगळतीमुळे तलारीवाडीतील नागरिकांना त्रास होऊ लागलाय. या परिसरात वायुगळतीमुळे धुके संमिश्र वातावरण तयार झालंय. योजना कंपनीची इंटरमिडिएट पाईपलाईन फाटून वायुगळती झाली आहे. येथील नागरिकांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. वर्षा पर्यटनासाठी दोडामार्गात प्रसिद्ध झालेला मांगेली धबधबा चर्चेत असतो. हे मुख्य पर्यटन स्थळ बनत असताना याच ठिकाणी दिवसेंदिवस वाढत चाललेली अतिउत्साही पर्यटकांचा धिंगाणा पर्यटनाला गालबोट लावतोय. अशा धिंगाणा घालणाऱ्या पर्यटकांना आळा घालणार तरी कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. स्थानिकांना रोजगार मिळवून देणाऱ्या मांगेली पर्यटनाच्या सुरक्षिततेची नेमकी जबाबदारी कोणाची? पोलिसांनी तयार केलेला ऍक्शन प्लॅन आणि स्थानिकांची वचक यामुळे अंमलबजावणी होण्यासाठी जिल्हा प्रशासन पुढाकार घेणार का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. मांगेली वर्षा पर्यटन आता गोवा, कर्नाटक बरोबर मुंबई, पुणे शहरात प्रसिद्ध झालंय. प्रत्येक राज्यातून शहरातून असंख्य पर्यटक मांगेली धबधब्यावर येत असतात. शनिवार रविवार या सुट्ट्यांच्या दिवशी कर्नाटक, गोवा या ठिकाणाहून असंख्य पर्यटक येतात. मात्र गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक येथून येणाऱ्या पर्यटकांकडून या मांगेली धबधब्यावर मोठ्या प्रमाणात धिंगाणा घातला जातो. स्थानिकांबरोबर पोलिसांनाही याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. गोवा बनावटीची दारू, ड्रग्ज, गांजा यांसारखे अंमली पदार्थ त्या ठिकाणी सेवन करून दुसऱ्यांनाही विकण्याचे प्रकार उघडकीस आले. मग एवढ्या धबधब्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असताना गोवा बनावटीची दारू, ड्रग्ज यांसारखे अंमली पदार्थ त्या ठिकाणी येतात कसे, असा सवालही उपस्थित होतोय. त्यात हा धबधबा खासगी मालकीचा की शासकीय मालकीचा, असाही प्रश्न उपस्थित होतोय. कारण मांगेली धबधब्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी पार्किंगचे पैसे वाहन चालकांकडून आकारले जातात. ते पैसे कोण घेतो? खासगी मालक की ग्रामपंचायत? मग खासगी मालक त्या ठिकाणी आपली जागा म्हणून पैसे घेत असतील तर त्या ठिकाणी शासन हस्तक्षेप करणार का? आणि शासनाची जागा आहे तर शासन त्या ठिकाणी अटीनियम का घालत नाही, असेही प्रश्न आता उपस्थित होत आहेत. त्या ट्विट मध्ये एवढाच उल्लेख केला की आपण कोण आणि राजसाहेब कोण याचा भान ठेवून कोणी जे टीका करत असतील त्यांनी टीका करावी. राजसाहेब कुठे आहेत, आपण कोण आहोत, शब्द काय जपून वापरले पाहिजे ना. आता काचा फुटतायत ना, थोबाड फुटायलाही वेळ लागणार नाही असं माझं म्हणणं होतं. कारण का ज्या पातळीची टीका ते करतात, तुम्ही राजकीय टीका करा काही हरकत नाही, तुम्ही पर्सनल टीका कराल तर मग जे होतंय त्याच्याहून वाईट परिस्थिती तुमच्यावर येईल. आज जे काही चित्र मी बघतोय, म्हणून शेवटचं वाक्य माझं असं होतं की आता शब्द जपून वापरा आणि स्वतःला आवरा, हा माझा विषय होता. हे बघा, जेव्हा नेते मंडळी आपसात बोलत असतात ना, ते चिल्लर लोकांनी मध्ये यायचं नसतं, माझं म्हणणं आहे. ते आपसात बघून घेतील ना. उगाच कशाला कोणीतरी त्याच्यामध्ये मला बोलता येतं म्हणून मी काही बोलत बसावं, हे बरोबर नाही. आणि राजसाहेबांबद्दल जी कोण टीका करत, आम्हालाही ती सहन होत नाही.
ज्या लेवलची टीका होती, तुम्ही राजकीय टीका करा, काही हरकत नाही, ते एकमेकांवर सगळे करतच असतात, पण उगाच खालच्या शब्दात जाऊन टीका करायची आम्हालाही आवडलं नाही. म्हणून मी बोललो, अरे कुठे राजसाहेब आणि कुठे आपण, काहीतरी विचार केला पाहिजे. तब्बल 71 वर्षांनंतर श्रावणातील पहिल्या श्रावणी सोमवारची सुरुवात ही सोमवारपासून होत असून त्याचबरोबर तब्बल 18 वर्षांनंतर श्रावण महिन्यात आलेले 5 सोमवार दुर्मिळ योग जुळून आलाय. श्रावण महिना तसेच तब्बल 18 वर्षांनंतर श्रावण महिन्यात आलेले 5 सोमवार हा योग साधत श्री क्षेत्र कुणकेश्वर भाविकांच्या स्वागतासाठी सज्ज झालाय. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधलं गेलेलं श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं श्रावणी सोमवार उत्साहात साजरा केला जातो. यावर्षीही भाविकांची श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. देवस्थान ट्रस्टनं यासाठी भाविकांच्या सोयीसाठी दर्शन मंडप, दर्शन रांगांची व्यवस्था केली आहे. भाविकांना थेट गाभाऱ्यात जाऊन श्रींचं दर्शन घेता येणार आहे. यावर्षी श्रावण महिन्यात 5 सोमवार आले असून पहिल्या सोमवारी स्थानिक आमदार नितेश राणे यांच्या हस्ते पूजा होणार आहे. तसेच इतर सोमवारी विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून श्रीदेव कुणकेश्वराची पहाटे 5 वाजता प्रथम पूजा केली जाईल. त्यानंतर भाविकांना दर्शन खुलं होईल. भाविकांनी रांगेतून दर्शन घ्यावं असं आवाहन देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वरच्या वतीनं करण्यात आलंय. दरवर्षी श्रावण सोमवारी कुणकेश्वर इथं होणारी वाढती गर्दी पाहता कुणकेश्वरला मिनी जत्रेचं स्वरूप प्राप्त होत आहे. बहुतेक शाळा, कॉलेजचे विद्यार्थी पावसाळी वन डे पिकनिकसाठी कुणकेश्वरला पसंती दर्शवतात. त्यांच्या वतीने श्रावण तब्बल 71 वर्षानंतर आज आपल्या युगामध्ये श्रावणी सोमवार सुरू होत असलेला श्रावण महिना, तसेच तब्बल 18 वर्षानंतर श्रावण महिन्यात आलेले आज श्रावण साधक श्री क्षेत्र कुणकेश्वर भाविकांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. त्याचप्रमाणे आम्ही येणाऱ्या भाविकांना दर्शन लाईनीसाठी व्यवस्था केलेली आहे. भाविकांना आवर्जून आमचं म्हणणं आहे की आपण अगदी शांत चित्ताने येऊन ह्या कुणकेश्वराचं 71 वर्षानंतर आपला हा श्रावण सोमवार चालू होतो. त्या निमित्ताने आपल्याला संत भाविक आज या कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येणार आहोत. त्यांच्यासाठी येणाऱ्या आम्ही भाविकांची सुखसोयी अगदी लाईन व्यवस्था पाऊस असल्यामुळे मंडपाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. येणारे भाविक त्यांना शुभेच्छा आहेत. त्याचप्रमाणे या श्रावण सोमवार निमित्त येणारे भजनी दिंडी असे कार्यक्रम होणार आहेत. तरी आवर्जून जे काय भाविक आहेत त्यांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि हा योग झालेला आहे सोमवाराचा आवर्जून यासाठी आपण दर्शन घेऊन या देवस्थान ट्रस्टला आपण देऊन सहकार्य करायचं आहे. धन्यवाद. प्रथम पहिल्या पूजेचा मान यावर्षी आमदार साहेबांचा आहे आणि येणारे काही सोमवार आहेत त्याप्रमाणे जे मान्यवर ठरलेले आहेत ते आम्ही येणाऱ्या मान्यवरांचे पुढील त्या पद्धतीने आपण त्यांची नावं पुढील सोमवारी जाहीर करणार आहोत. ज्या आपण प्रमाणे ठरवलं आहे त्याप्रमाणे थोडेफार नावं आज पहिल्या सोमवारी होणार आहेत. दुसऱ्या सोमवारी रवींद्र पटेल आहेत. त्याचप्रमाणे काही मान्यवर येणार आहेत. त्यांचीही नावं पुढील सोमवारी येणाऱ्या सोमवाराच्या निमित्ताने जाहीर करणार आहोत. अशा अन्य अनेक परंपरांची नावं आहेत आपल्यापुढे. आता येत्या कालावधीमध्ये आपण जाहीर करू. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले गेलेले श्री क्षेत्र कुणकेश्वरी या ठिकाणी सोमवारपासून श्रावण सोमवाराला सुरुवात होणार आहे. त्या निमित्ताने मोठ्या संख्येने जे आहे ते भाविक भक्तगण या ठिकाणी येणार आहेत. मंदिर देवस्थान ट्रस्टकडून यासाठी सुयोग्य असं नियोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मंडप व्यवस्था असेल, रांगांची व्यवस्था असेल, या ठिकाणी चांगल्या प्रकारे जे आहे ती करण्यात आलेली आहे. तसेच यावर्षी 18 वर्षांनी जो योग झालेला आहे त्यामध्ये 5 सोमवार जे आहे ते आलेले असून पहिल्या सोमवारी महापूजा करण्याचा जो मान आहे तो नितेश राणे यांना मिळालेला आहे. आणि या ठिकाणी व्यवस्थापन अगदी चोख असून या ठिकाणी सुयोग्य असं नियोजन करण्यात आलेलं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड. त्या अधिवेशनामध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलं
की येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, या विधानसभांच्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आणि महायुतीमध्ये होणार आहेत, हे आपण सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं. मी पुन्हा त्याची पुनरावृत्ती करतोय की प्रत्येक निवडणूक ही कोणाच्या नेतृत्वात, तर ही निवडणूक जी आहे ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात आणि महायुतीमध्ये होणार आहे. त्यामुळे आम्हा सर्वांना जे आवश्यक आहे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला जे आवश्यक आहे, त्या सर्व सूचना आदरणीय अमितजींनी केल्या आणि त्याचंच अनुकरण म्हणून आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपले नेते मंडळी त्या त्या ठिकाणी आवश्यक असणाऱ्या सूचना करतील, कुठेही गाफील न होणार आपल्याला या 3.5 महिन्यामध्ये, हा 3.5 महिने जे आहेत ते आम्हा सर्वांसाठी किती महत्वाचे आहेत हे आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. वर्षानुवर्ष आम्ही सर्वजण अमितजींच्या नेतृत्वामध्ये 100% भाजपाच्या दिशेने जात असताना संघटनात्मक असणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 98,000 बूथ पैकी प्रत्येक बूथ गठीत करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे, प्रामाणिकपणे केलं आहे. त्यामुळे संघटनात्मक दृष्ट्या आपली असणारी ताकद, ही ताकद, या ताकदीला अजून बळकट करण्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं त्या दिशेने आम्हाला सर्वांना गेलं पाहिजे. की एक कार्यकर्ता त्या गावागावामध्ये असणाऱ्या बूथवरती, त्या गावागावामधील असणाऱ्या त्या बूथवरती जर त्याने लढा दिला नसता, त्या गावामधील असणाऱ्या त्या मताधिक्यासाठी जर तो झटकला नसता, तर आज हा दिवस जो आहे ना, तो दिवस आम्हाला सर्वांना पाहता आला. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, जो विजय आहे त्याला सर्वाचा शिलेदार जर कोण असतो तर तो गावामधला असणारा तो छोटा कार्यकर्ता असतो आणि त्या कार्यकर्त्यामुळेच हा विजय मिळतो, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. त्यामुळे आपण लक्षात घ्या की आताही आपल्या समोर असणारी फार चॅलेंजेस आहेत. अनेक जण अनेक गोष्टीची वल्गना करत असतील, परंतु मी वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला आहे की कोकण आणि कोकणातील असणारा आपल्या विचाराचा असणारा, उजव्या विचाराचा कार्यकर्ता आणि उजव्या विचाराचा असणारा मतदार हा 100% महायुती बरोबर राहील, 100% भारतीय जनता पार्टी बरोबर राहील, हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न मी केला नाहीये. सत्तांतर आणि सत्तांतराच्या विरोधात मी पुन्हा सांगतो, संजू आणि ही दोघंही सत्ताच्या विरोधात काम करत असताना हे सगळं घडवून आणतात. यासाठी तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे. सत्तेमध्ये तर सगळेच करतात. आणि म्हणून येणारा काळ जो आहे तो कठीण काळ आहे. 2019च्या नोव्हेंबर महिन्यामध्ये जो विश्वासघात आमच्या विचाराबरोबर झाला होता, त्या विचार आणि या विचार परिवारातील आम्ही सर्वजण अत्यंत दुःखी होतो. आम्हाला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आम्ही सर्व या गोष्टीची चर्चा करण्यापेक्षा आम्हाला काय करायला हवं, आमची कार्यकर्त्यांची असणारी फौज, प्रामाणिक फौज, जी कार्यकर्ता म्हणून काम करू शकते, या सगळ्यांनी एकदा तरी दृढ निश्चय करायला हवा. आम्हाला सर्वांना काय विचार करायला हवा, तर हे सर्वच्या सर्व चित्र जर बदलायचं असेल तर एक चांगलं नेतृत्व जसं देशामध्ये काम करत आहे, त्याच नेतृत्वाबरोबर आम्हाला सर्वांना महाराष्ट्र पुढे नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून सिंधुदुर्गातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची ही जबाबदारी आहे. ज्या मुशीतून, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ज्या मुशीतून तयार झालेले कार्यकर्ते, हे कार्यकर्ते तेच सांगतात की आम्हाला सर्वांना शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकार आणि सरकारच्या योजना पोहोचवल्या पाहिजेत. त्या सर्व योजना करत असताना त्यांनी कुठेही जाती, धर्म
या सगळ्या गोष्टीचा कुठेच विचार केला नाही. असं विचारलं नाही तू कोणत्या जातीतला आहेस किंवा कोणत्याच योजनेमध्ये अशा प्रकारची कुठलीही अट आणि शर्त नव्हती. परंतु आज देशाबाहेरील असणाऱ्या काही शक्ती 2014 पासून आजपर्यंत या अगोदर दहशतवादी कृत्य या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात होत होती, ज्यांना मोठ्या प्रमाणात आळा बसवण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. आणि म्हणून देशाबाहेरील या शक्ती या वेगवेगळ्या पद्धतीने जाती धर्म या सगळ्या गोष्टींचा तिढा कसा या देशामध्ये निर्माण होईल यासाठी काम करतायत. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या सर्व गोष्टी जाणून घेतल्या पाहिजे. तुम्हाला आम्हाला सर्वांना या 3.5 महिन्यामध्ये या सर्व गोष्टी जाणून घेऊन आपल्याला 3.5 महिन्यामध्ये पेटून उठून काम करायला हवं. निवडणूक जिंकणं यापेक्षाही निवडणुकीला कशा पद्धतीने सामोरी गेलं पाहिजे याचा कुठेतरी विचार करायला हवा. सावंतवाडी येथे न्यायालयातून पळून गेलेल्या बांगलादेशी आरोपीला इन्सुली पोलीस तपासणी नाक्यावर पोलीस कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे सायंकाळी पकडण्यात आलं. त्यामुळे पोलिसांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. सावंतवाडी पोलिसांनी न्यायालयात दुपारी हजर करण्यासाठी नेलेल्या बांगलादेशी आरोपीनं लघुशंकेसाठी जाग असल्याचं सांगून पलायन केलं. आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी केली होती. सायंकाळी उशिरा इन्सुली पोलीस तपासणी नाक्यावर कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचारी राकेश चव्हाण, मयुरेश कमतनुरे, संजय हुंबे, नरेश कुडतरकर यांना संशयित महामार्गावरून लपत छपत येत असल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी लागलीच त्याचा पाठलाग करत आरोपीला ताब्यात घेतलं. बांदा पोलीस कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे आरोपी पुन्हा सापडल्यानं पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. ही निवडणूक विधानसभेची आपल्यासाठी महत्वाची आहे. जे आता बोलतायत ना, काय काय बोलतात नीट वाचा. यांना दाखवतो, यांना आत टाकतो, यांना अमुक करतो, तमुक करतो. काय विषाद हो त्या उद्धवची. 2.5 वर्ष होता, ज्याला कारभार कळला नाही, ज्याला बजेट कळलं नाही, पर कॅपिटल इन्कम कळत नाही, GDP कळत, तो माणूस आता मी होणार, मी असं करणार. आणि आपले लोक एवढे विचारवंत आहेत, कोकणातले लोक उत्तर देत नाही. बरं नाही, बरं त्या जिल्ह्यात शिवसेना राहता कामा नाही हो. मी एकटाच बोलतो, प्रयत्नशील का होत नाहीये, मला काय फरक पडत नाही. मी आता जाताना मी मराठवाड्यात ना, चला माझ्या बरोबर, मी कोणाला बोलवलं नाही आणि बोलवणार नाही बोल. पक्षासाठी मोदीजी प्रेम करतात, अमित जी आदर करतात माझा, तो फक्त मला पद देण्यासाठी त्याचा उपयोग करू का, घेण्यासाठी नाही. मी पण पक्षाला काय दिलं पाहिजे तर पक्ष तुमचाही विचार करेल, तुम्हाला काहीतरी देवाणघेवाण होते, देवाणघेवाण होते. आणि म्हणून कामाला लागत. आता मी भाषण ऐकलं चव्हाण साहेबांचं, ते पण दिवस रात्र काम करतात. माझ्या विजयात त्यांचा फार सिंहाचा वाटा आहे, मी कबूल करतो, कबूल वाटत. आणि त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मी विचारतो, काय रे रवी, झोपतो की नाही, काय नाही, मी स्किल असणार, उत्तर नाही, म्हणजे याचा अर्थ दिवस रात्र काम. रवी चव्हाण काम करतो तर टाळ्या मारणारे पण करत असतील. आता कोणच मारत नाही. बांधवांनो, अमित शहानी पुण्याला जे सांगितलं, जे मार्गदर्शन केलं, तुम्ही ऐकलं असेल काही जणांनी, आणि ते आता ज्याने ऐकलं नाही त्यांना तुमच्यावर पोचवायचं काम यासाठी कार्य करते. आणि म्हणून उद्याची निवडणूक आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरीचे सगळे मतदारसंघ आपण आणि आपले मित्र पक्षाचे कोणी उमेदवार असले त्यांना विजय आणायचं आपलं काम. एवढंच काय, सत्ता आपली आणून दाखवायचं आहे.
आमची सत्ता केंद्रात आहे, राज्यात आता आहे आणि उद्या असणार, हे सांगा सगळ्यांना, सांगा. काही मॅनेज बातम्या येत आहेत, लक्ष देऊ ना, देऊ ना. ते निवडणूक आली ना, जसं मिरगाला पाऊस पडला का कोणाचा असतो, बेडकांचा, तशी निवडणूक आली ना का अशा बातम्या चालू काय नाही. आपला विश्वास, आपण जिंकणार, आपण जिंकून आणणार, सत्ता आणणार राज्यात आमची. निर्धार करा, सर्व काय ठीक होईल. आता फक्त 8 तारीख पर्यंत मी दिल्लीला आहे. 8 तारीख नंतर परत येईन, तुम्हाला भेटेन, तुम्ही सांगाल तिथे येईन. भाषण करायला नाही, स्थानिक लोकांशी बोलायला. ज्या मतदाराने मला मतदान दिलं, ज्याने दिलं नाही, त्या दोघांचे आभार मानायला, त्यांच्यापर्यंत जायला मला संकोच वाटत नाही. मी जाणार तुमच्या सोबतच. आणि म्हणून तुम्ही सर्वजण आता काही काळ भारतीय जनता पक्ष झेंडावंदन केलं. सगळ्यांनी हे भाजपचा झेंडा, त्याच्यावर कमळ आहे, ते सदैव असं उंच फडकत राहिला पाहिजे. अशासाठी तुम्ही काम करत राहावं, अशी मला तुम्हाला विनंती करायची. आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. माझ्या निवडणुकीत मला विजय मिळवून दिला, भरपूर कामही केलं, त्याबद्दलही धन्यवाद. आणि पुढच्या निवडणुकीसाठी पण शुभेच्छा देतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. भाजपनं विधानसभेचं रणशिंग फुंकलं. कोकणात वायुगळती आणि फरार बांगलादेशीला बांदा पोलिसांनी पकडला. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.